नमस्कार मंडळी, सकाळचे 7:30 वाजलेले आणि तुम्ही बघू शकताय की सगळेजण आपली आपली तयारी करतात आणि सर 9चे जरा वाजले झालेले आहेत कारण एकच बाथरूम हा कौशून आपलं पटापट नंबर लावून आपण धावून घेतले आणि आई मी आणखी 2 भाऊजी सगळेजण धावचे हो. तर आता वेटिंगवरती सगळेजण असल्यामुळे जरा उशीर होता पण काही विषय नाही. 8:30 पर्यंत आपण अक्कलकोटात पोहोचलो. बाबा काय आला बंद केला परत तर शर्ट घातलं. अरे आता घातले गुटूर जावता होता खडे उघडो जाव काय परत आत घालता मी शर्ट होल काढू लागतो शर्ट. ही काय सोडते ती इल्यापासून पिशे तर यो रूम हा ऍक्च्युली म्हणेल की काल मोबाईल स्विच ऑफ झालो त्याच्यामुळे काही दाखव गावंग नाही. तर या वगीत कारण नसताना भाऊ आता तर असं होता. तर हो मोटिवेशन स्पीकर सकाळी सकाळी उठल्यावर बघता की जेणेकरून त्याला काहीतरी मोटिवेट मिळेल तो भविष्यात कोणतरी मोठं बनवू शकता. काय इथं गेम बघता अरे देवा या कोणाकडे लपलाला अरे असो रूम. तर भाऊजी नाव दिलेले आहेत मस्तपैकी. चला तर म्हणजे मी आता नाव जात आहे. तर आता थोड्या वेळात भेल बनायची आहे एकदम टेस्टी वाली. चाय घे. आम्ही शेगडी घेऊन येलो पण ती शेगडी अचानक बंद झाली त्याच्यामुळे जरा सत्यानाश झालो आणि बंद झाली. पण ती बाबांनी त्याच्यावर काहीतरी पाय दिल्यानंतर तुटली ती बिघडली. आणि मग ही चाय आणा ती बाजूचं घर मालक आणा हे त्यांच्यापासून चाय बनवून आणली आणि चाय सुद्धा खूप मस्त आली. बरी आहे मजा काय हो बरी आहे. आणि आता आम्ही चाललो अक्कलकोटा देवदर्शनसाठी. टमाटो नसलं तरी डुकर डुकर कुणी केले बाबे बांधते खडे मी काढले बांधा घ्यायचं मी सोडले. आणि तर मागाशी मंडळी तारीफ केली ती फुकट गेली आणि काही उपयोग नाही. भेली का अर्थ नाही शेव नाही चिवड नाही चिरमुली आणि कांदा आणि मिरची. चला रेडी सगळं घेतलंय मा बॅग बी सगळ्यांनी बॅग बांधले मा घेतला हो सगळा मा येस. फोटोशूट चालू आहे सर. सगळ्यांची तयारी झालेली आहे आणि आता आम्ही सगळ्यांनी फोटो वगैरे शूट केले आणि आता मी चाललो स्वामींच्या मंदिरात. तर तुम्ही बघू शकता की आता सगळे फोटोसाठी मला बोलायचं खूप ये म्हणा पण मी जरा घाईच करते जाऊच्या कारण ऑलरेडी उशीर झालेला आणि जर उशीर झालो तर गर्दी वाढता हे तुमका पण माहिती आहे म्हणा लवकर जातो. इडिया ओढू नको आता बघ थोडे इडी बनायची नाही इडी काढून घेतलंय. इडी मोडतले ना मग ते आता काढलं की ते गाडीकडे होती थांब इडी सगळे बोला अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की सगळ्यांच्या पाठसूनच म्हणते. हे बघा मंडळी गर्दी हैसूनच सुरुवात झालेली आहे आणि ही तर काय ना आता ही सुरुवात आहे ह्याच्या पुढे खूप गर्दी आहे कारण मागच्या टायमाक मिळलं त्यावेळी सुद्धा अशीच गर्दी होती. म्हटलं ह्या टायमाक तरी गर्दी नसतली
पण ह्या टायमाक सुद्धा तितकेच लोक आहेत, त्याच्यापेक्षा जास्त लोक आहेत असं मला वाटतं. तर आम्ही चलाक सुरुवात केली आणि आता मंदिराकडे पोचतलो आणि देवासाठी हार वगैरे आम्ही आता इसर घेतलो. पण थैसरे खूप लाईन जिसून वाट भेटतात थैसून रिगत राहायचा ह्या आम्ही सगळ्यांका सांगले. कारण एकामेकाची जर वाट बघित राहिलो आणि लाईनीची वाट बघित राहिलो तर आमका दर्शन गावणं खूप मुश्किल आहे. कारण इतकी गर्दीत एकत्र आपण जाणं आतमध्ये म्हणजे शक्य नाही. तरी पण आम्ही जाऊचा प्रयत्न केलो. बाबा तडे आई हडे असं विषय झालेलो आहे. आणि आतमध्ये गेल्यावर ही बारकी एरिया असल्यामुळे आमका गर्दी जास्त वाटत होती. बघा कितकी गर्दी. त्याच्यानंतर ह्या वटवृक्ष ह्या तर तुमका सगळ्यांकाच माहिती आहे. वटवृक्ष स्वामींचा स्क्रीनवरती बघलं आहे की दोघांचे मोबाईल काढून घेतले आहेत. त्याच्यानंतर मी सुद्धा अलर्ट राहिलो आहे. किती वेळ लाईनमध्ये राहिल्या तर हेसर येऊन तुमका असा ग्रुपमध्येच राहावया आणि त्याच्यानंतर तुमका आतमध्ये गेटीन सोडतले तासुराची रडान जावया. त्यानंतर आम्ही हेसर बाहेर राहिलो. मस्त आला दर्शन बघलं स्वामींका बघलं मूर्ती बघलं मूर्ती मस्त वा मूर्ती काय बघले आतमध्ये जाऊन येलो खरे पण स्वामींची मूर्तीच दाखवून नाही तर काय उपयोग काय. पण त्यासाठी तुमका अक्कलकोटाचा आधीचा व्हिडिओ बघूचं लागतो. त्यामध्ये सगळं आम्ही टाकलेलं असेल तुम्ही बघू शकताय. आमका सर डायरेक्ट यायचा लागला कारण मोबाईलमध्ये शूटिंग काढू गावं नाही. बाबांनी वगैरे पाया पडले आणि त्याच्यानंतर आमका जाऊचा होता स्वामींच्या समाधीकडे. त्याआधी आम्ही घेतली देवाची प्रसादी नारळ फोडून दिल्याने आमका सगळ्यांका आणि फॅन फॉलोवरसुद्धा गावले. त्याच्यानंतर बाहेर जाऊन थोडी शॉपिंग केली आणि ह्या अत्तर घेतले. ह्या म्हाका खूप वर्षापासून व्हाया होता. आणि त्याच्यानंतर आम्ही चलत गेलो स्वामींच्या समाधीकडे. कारण आम्ही चलत गेलो कारण चलत जाऊचा एक समाधान वेगळाच असता. तुम्ही बघू शकता ह्या साईडीक सुद्धा खूप गर्दी आहे. माझ्या घरामध्ये समाधी घ्यायची आणि त्या समाधीची सेवा माझ्याकडून करणं माझ्या वंशजाकडनं सेवा अखंड चालू ठेवावी. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांनी थोडप्पा महाराजांना विनंती केली की थोडप्पा मी तुझ्या घरामध्ये समाधी घेईन. स्वामी महाराजांनी थोडप्पा महाराजांना वचन दिल्यानंतर चैत्र त्रयोदशी 1878 स्वामी महाराजांनी थोडप्पा महाराजांच्या घरामध्ये समाधी घेतली. स्वामी समर्थ महाराजांची समाधी आहे. त्या रुपवल्याच्या खाली स्वामींचं पद्मासनामध्ये ते आहे. स्वामी म्हणाले हम भैया में चिंता आहे घेऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आज स्वामी भक्तांना स्वामींचा अनुभव प्रचिती येते आणि स्वामींनी वापरले पादुका आहे. स्वामींना समाधी घेऊन ते 146 वर्ष पूर्ण झाले. स्वामी महाराजांनी ते समाधी घेतल्यानंतर गावोगावी स्वामींचे प्रासादिक मठ मंदिरे झाले. मठ मंदिरे अनेक असतात समाधी एकच असते. पुणे या स्थानाला महत्त्व जास्त आहे. स्वामी महाराजांनी थोडप्पा महाराजांना आशीर्वाद दिल्याप्रमाणे आज पण स्वामींच्या समाधीची सेवा थोडप्पा महाराजांच्या वंशजाकडेच आहे. जे तुझे आहेत ते थोडप्पा महाराजांचे वंशज आहेत. आल्यासारखं स्वामींच्या समाधीला आपल्या गावी कुणाला अभिषेक पूजा अन्नदान सेवा करायची इच्छा असेल इथे नाव नोंदणी चालू आहे. आपल्या पूर्ण नाव पत्ता गोत्र लिहूनला आपल्या नावाने स्वामींच्या समाधीवरती फुली अभिषेक करतात आणि प्रसादाला पाठवून देतात. खूप म्हणजे खूप एकदम ताण लागलेली आहे सगळ्यांका. सगळेजण आता उसाचा रस पिऊसाठी येईल तुम्ही बघू शकता. अरे भांडतात आई आणि बाबा. उसाचा रस पिऊन झाल्यानंतर आमका जाऊचा होता महाप्रसादासाठी. त्यानंतर मंडळीनं आमका जाऊचा होता तुळजाभवानी. जाताना हे स्टॉल गावलं थंयसर आम्ही जरा थांबलो आणि नंतर आम्ही लगेच सुटलो. तर मंडळीनं आम्ही आता येलो तुळजाभवानीच्या देवदर्शनसाठी. तुम्ही बघू शकता सर जास्त गर्दी नाही पण गर्दी असा. आणि ओटी वगैरे घेतल्याने साडी बिडी घेतल्याने आणि बघू त्याच्यानंतर डायरेक्ट पंढरपूर. ओके एक औषध धावा नको तर म्हणजे नाही म्हणता बरीच गर्दी ही आमका थैसर गेल्यानंतर समाजली. लाईन तर भरपूर मोठी होती आणि आमका जाऊ उशीर पण होतो खूपच. कारण आमका खूप रात्र चाललेली आम्ही लेट सुटलो त्यामुळे. नंतर आम्ही थैसरल्या भटजींका भेटान मुखदर्शन करून देऊची मागणी केली. त्यांच्याने सांगला ठीक आहे करून देऊया. मुखदर्शन करून आम्ही बाहेर येलो. तुळजाभवानी आईचं दर्शन घेऊन खूपच मस्त वाटला. त्याच्यानंतर बघता आम्ही जाऊन निघालो
आणि वाटेक थांबलो कारण भूकसुद्धा जोराची लागलेली, त्यामुळे हॉटेलातच जेवण केला. बघा आता वारकरी दिसतले पुढे बघ मस्त महाराजांचं या पण शिवाजी महाराजांचं पुस्तक होतं पुढे गेलं. आम्ही ह्या चलत सोबत फिरलो, मजा आहे. मी लोक चलत फिरतो एकादशी गेलं का सोबत फिरलो. तर मंडळींनो पंढरपुरात आम्ही पोचलो आणि थोड्याच वेळात आम्ही थैसर रूम घेतलो जवळपासच. भाऊजीने आधीच बघून ठेवलेलो कॉन्टॅक्ट करून, त्यामुळे काहीच टेन्शन नाही. डायरेक्ट जाऊन फक्त रूमात बॅगे टाकूचे आहात आणि रवाचा हा. तर नमस्कार मंडळींनो, गुड मॉर्निंग. तर आता वाजले असत 7:15 वाजलेले आहेत आणि मस्तपैकी आम्ही सगळ्यांनी तयारी वगैरे केली. आता आम्ही चाललो पंढरपुरात. आपण आता पंढरपुरातच असो विठ्ठलाच्या दर्शनात. बिदा डायरेक्ट आता कपडे घातल्यावर व्हिडिओ चालू केले. तर हरिसर आम्ही रूम घेतलो होतो रात्री. मोबाईलला चार्जिंग नसल्यामुळे काही शूटिंग काढून आणि त्यानंतर अजून एक रूम घेतलो, तो म्हणजे ह्या साईड एक लेडीजसाठी आम्ही रूम घेतलो. तुम्ही बघू शकता यांची पण तयारी झालेली आहे. सेल्फी बिल्फी चालू आहे, फोटोशूट चालू आहे. तर आई पण रेडी झालेली आहे. संतूर मॉम सर्व माणसे रेडी झालेली आहे. चहा पिलोय. त्या रूमात कोणतरी अवरवाडे काढून गेलो पाटील माझ्या. काय व्हिडिओ चालू असताना म्हणजे सगळ्यांची तयारी झालेली आहे. तुम्ही बघू शकता रूमच्या बाहेर आम्ही पडलो. आता थोड्या वेळात लॉक करून वाटेल लागतो असा. आता फक्त चावी घेतलो. तुमका बाहेरचा रूमाच्या बाहेरचा वातावरण टाकायचो आणि ह्या साईडने आमचा गावचा बघा या पंढरपुराचा वातावरण मस्त मस्त. लहान असताना येईल ते काय घे फोटो काढलेलो तो फोटो वाघ सगळा बंद झाला लॉकडाऊनात. लॉकडाऊन नंतर सगळा बंद झाला. काय नाही तर म्हणजे फोटो वगैरे आम्ही काढले. तुमचा फोटो पण दाखवतोय. दाखवा फोटो दाखवा. बरे एकदम कमी. तर सगळ्यांनी फोटो काढलेलो मंडळीनो काढलेले कौशी ते काढलं आणि फोटो खराब मस्त काढला. ह्यो फोटो आता सगळ्यांना आवडलो. घरात फ्रेम करून लायतले. कधी आमका भेटायला येईल तर तुमका पण दिसतो घराकडे. आणि आता बघूया कोणचे कोणचे रवले अजून काढूचे ते. भूक लागली भूक लागली. तर मंडळीनो आता 3 मिनिटं फक्त रवलेली आहेत आणि आम्ही आता लाईनमध्ये रवलो विठ्ठल मिनी दर्शनासाठी. आणि नाही म्हटलं आता 500-600 मीटर लाईन आहे. तर बघूया की किती वेळ लागता. आता बरोबर 10 वाजलेले आहेत. तर बघूया किती वेळ लागता. त्यानंतर डायरेक्ट पोचल्यावर मी तिथे व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला समजतं की एवढ्या लाईनसाठी किती वेळ लागतो.
विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन झालेलं असा आणि खूप मस्त झालेला, खूप भारी वाटला आणि एकदम सोयीस्कर पद्धतीत झालेला काय हो. म्हणजे एकदम गर्दी वगैरे असता, धावपळ धडकल असला काही नव्हतं. खूप म्हणजे खूप दर्शन मस्त झालेलं. मोबाईल आमचे जप्त केले त्याच्यामुळे काही आमका करूक काम नाही. सिक्युरिटीने सांगला मोबाईल हाडून द्या. तर मोबाईल त्यांना आम्ही सगळे दिले 7 मोबाईल आमचे आणि पावती घेतली. ते आता जस्ट जाऊन हाडले ते लगेच व्हिडिओ काढून सुरुवात केली. तर म्हणजे खूप मस्त वाटला एकदम विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊन. चला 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 आता खूप भूक लागली आता आम्ही नाश्त्याचा काहीतरी नाही तर जेवणाला काहीतरी बघतो. काय गरम असल्यामुळे आईचे खूप धांदल झाले आणि आई चाय पिऊक मिळाल नाही. त्यानंतर आम्ही बघू शकता चिमो तो एका आता 2 तास झाले चाय पिता. एकदम जोराची भूक लागलेली आहे आणि आम्ही आता नाश्त्यासाठी 2 टेबला बुक केली आणि एकदम जोरात भूक लागली. हो गवळ काढणार ऑर्डर बाबा एकदाची ऑर्डर बाबा एकदाची इल्लेली आणि पोटात आता जवळ थोड्या वेळातच आमच्या शांती भेटतली. बरोबर होय. तर म्हणजे रूम वरती आम्ही येलो आत्ता आणि शाप एकदम खूप म्हणजे खूप दमलो. लाईट मारू नको रे. आणि आता आम्ही चाललो सगळेजण घरात. डायरेक्ट आता मध्ये एक पण टेन्शन नाही, डायरेक्ट घराकडे. बघू शकता जो तो आपली तयारी करता. बॅगे बेगे भरतात, कोण चार्जर चड्डी टावेल सब कुछ आपल्या बॅगेत घालतात. माहिती तू आमच्या चक्कर येल्ली. तर म्हणजे हा तुझा व्हिडिओ हा व्हिलॉग आहे तो कसं होतो नक्की सांगा. आणि शॉर्टमध्ये व्हिलॉग आहे एकदम. तुमचं पण टाइम मी वाचलेलो आहे आणि तुमका सांगलेलं तसा म्हणजे किती तास लागले आमका लाईनीक 5 तास आमका लागले लाईन्समध्ये दर्शन घेऊच्या आधी. यावरून तुम्ही विचार करा की तुमका किती वाजता यायचा. तर म्हणजे बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिलॉगमध्ये. धन्यवाद.